आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराइज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. संपर्क क्रमांक 9850 84 93 15, 8408 80 35 36 आणि 023 67 23 39 33. आरोग्यमंत्र्यांचं ते वक्तव्य म्हणजे जिल्हावासियांची घोर फसवणूक असल्याची टीका अतुल रावराणे यांनी केली आहे. नमस्कार. महाराष्ट्राचं हिवाळी अधिवेशन हे नागपुरात चालू आहे, सुरू झालेलं आहे आणि पहिल्याच दिवशी आरोग्यमंत्र्यांनी सिंधुदुर्गाची आरोग्य व्यवस्था अतिशय चांगल्या आहे अशा प्रकारचा अहवाल सादर केला. खरं म्हणजे सिंधुदुर्गवासियांची ही घोर फसवणूक आहे. जवळजवळ 70% ही पदं, ही आरोग्याची पदं ही रिक्त आहेत, जी आजपर्यंत भरली गेलेली नाहीत. जिल्हा परिषदेमध्ये 75% पदं रिक्त आहेत. परंतु खोटी माहिती ही महाराष्ट्राच्या जनतेसमोर सादर केली जाते आणि सिंधुदुर्गवासियांची फसवणूक केली जाते आरोग्यमंत्र्यांकडून. हे सरकारच घटनाबाह्य आहे, अनैतिक आहे. त्याच्यामुळे त्यांच्याकडनं न्यायाची अपेक्षा करणं म्हणजेच आपण हे हास्यास्पद आहे. आज सिंधुदुर्गातल्या जनतेने ठरवलं पाहिजे, आता संपूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेने ठरवलं पाहिजे की 2024ला आपल्याला खरोखर आपल्या समस्या सोडवणारे, आपल्या हिताचे निर्णय घेणारे असेच लोकप्रतिनिधी आपण निवडून दिले पाहिजेत. ज्यांना स्वतःच्या स्वार्थासाठी बाहेरच्या राज्यात जाऊन सरकार स्थापन करावं लागतं, ते खोटीच माहिती सादर करणार, त्यांच्याकडनं खऱ्याची अपेक्षा करणं म्हणजेच आपण आपली स्वतःची फसवणूक करून घेण्यासारखं आहे. तेव्हा माझी स्वतः कळकळीची विनंती आहे सिंधुदुर्गवासियांना. आत्ताच 8 दिवसापूर्वी आपण पालकमंत्र्यांनाही तेच सांगितलं की कुणा एकाच्या आमदाराच्या, टिल्ल्या आमदाराच्या लाडासाठी तुम्ही आमची यंत्रणा खराब करू नका. आताही हाच प्रकार या सिंधुदुर्गात चालू आहे. त्यांचं स्वतःचं, या टिल्ल्या आमदाराचं आणि केंद्रीय मंत्र्याचं स्वतःचं हॉस्पिटल चालवण्यासाठी एक प्रकारे ही यंत्रणा व्यवस्था, आरोग्य व्यवस्था कोलमडवली जाते आणि सगळे पेशंट हे त्यांचे कार्यकर्ते त्यांच्या पडवे मेडिकलला पाठवतायत, हॉस्पिटलला. एक प्रकारे सिंधुदुर्गवासियांची घोर फसवणूक होते, पण ती महाराष्ट्राच्या जनतेपासून लपवली जाते आणि खोटे अहवाल सादर केले झालेत. हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि असं जर हे खरोखरच थांबवायचं असेल तर आपल्याला सर्व सिंधुदुर्गवासियांना निर्णय घ्यावा लागेल आणि 2024ला येत्या मग प्रत्येक निवडणुका असतील, मग त्या लोकसभेच्या असतील, विधानसभेच्या असतील किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या असतील, तिथे आपल्याला असेच लोकप्रतिनिधी निवडून द्यायला लागतील की ज्यांना जनतेचा विकास करायचा आहे, स्वतःचा नाही. माझी पुन्हा एकदा आपल्या सर्व सिंधुदुर्गवासियांना विनंती आहे की आता तरी आपण योग्य ते निर्णय घ्या आणि आपल्या जिल्ह्याचा विकास करणारे लोकप्रतिनिधी निवडून द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.